केलेली ताणे रिलेट तागे लागलेले लावून आजीमानी इंग्लिश नो ये वो को सांगताना चांगलं भयंकर बुद्धी सांगले आम्हाला नेहमी भयंकर बुद्धीचे आणतात 4G मोबाईलचा गेम बघता येते आता तर 4G आम्हीच्या तांनी इंग्लिश नो या वो को दिलं जागे तर डॉक्टर जवळ सांगितलं तर बाहेर करता येईल बाहेर तुम्ही घेते या बघता येईल डिटेल काढीन त्यावर सुद्धा जिनिस निघून कर ताणे क्लियर जान सांगितलं हम केम कमर कोर काम तो डॉक्टर ने तो दे लगी टेम्पर सर्कल चाहिए हां सर्कल कर सके हम किसी की दे नहीं चले मोबाइल बाहर कर लेना के नहीं ये की को लगे नहीं वीडियो क्लिप ये वो कॉल बनाई थे ये वो कॉल करते करता ही ते कंपनी ना आवी थे ते कंपनी उस्तुना एम्प्लॉईज ते वो कॉल करके डिस्कस कर मिक्स वाज त्या मिक्स केलं म्हणत कशी ती सांगता का ह्याचा त्या पॅकेट कशी ओला पॅकेट आणलता आहे त्या ओला पॅकेट आणल्यान कशी ओला पॅकेट आणलता आहे ओला पॅकेट आणल्यान कशी ट्रान्सपोर्ट बँगलोर आयता त्या बँगलोर आयल्यान तुम्हाला अंगडी लागली अंगडी कशी असता त्या अंगडी तुम्ही कसं समजा केला म्हणजे कशी दिसता आहे म्हणतात गताचे कंपनी प्रोफाइल कोण घालून त्या कधी जायचं होतं डॉक्टरांची सगळं दिसायची होईल मात्र जमची काही नाही yang tunggu yang okol elemen okol itu apa yang cuma dengan yang dokter prescribe angka itu itu benden kan tadi saya ambil itu tadi Ramayana wacun gini Bhagavad Gita wacun gini ambil cerita yang mendelari berikutnya ni mantan tu elente patient dah mater pun pakai samshay jamalari ambil berikut itu si jalan इतनी कोई काम लग जाए तो सोन बाकी संकर पाएंगे मतलब कोई मगरी सबक ओम नमो नारायणायेति मंत्रोपासको वैकुंठ भुवनं गमिष्यति सत्तानी मन बस इत्यादि काय कोणी ना पडन ते नवतरच्या फेरी मोठे परिवारती त्यांना नमस्कार गान देवा नमस्कार कर साध्यान करकरोची गा अयो किती म्हणून गायला और तो चार तो कहना जो कितने वास्तव अधेर बने ओम नमो नारायणायेति मंत्रोपासको वैकुंठ भुवन मंत्रोपासको वैकुंठ भुवनं गमिष्यति उतने पंद्रह दिन जवान में अथर्व शीर्षक मोर ओम नमो नारायण ओम म्हणले म्हणे संशय सांगितला ते म्हणलं अंजलरी हे अथर्व शीर्षक मात्र म्हणून कायम प्रयोजन ना ये उदाहरण भगवद्गीतेचो आवर्तीची सांगितलं त्या आयडिया असल्यारी ये मेगे जीवित हाडू चोरी हांव सांगेन काय मेगे जीवित तुगे जीवित हाडू चोरी कृष्ण सांगता श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यम हाँ हम कसं जाऊ पोटीचे इत्यादी सांगा वो सहस्रनाम एक आवर्तीची गोष्ट कर राम नाम एक बंद कळल्या मिळता म्हणून त्याचे साम्यन सबस्टन्स आपण तू बंद करता ये म्हणतो आमकेन क्वेश्चन येतात त्या क्वेश्चन येयले नाजेले आमको वरी किलो कुसकून बाहेर जामना आम्ही त्याची आवर्तीची को म्हणतनी हे सगळे रिच्युअल ज्या म्हणतात गोपाल नंदनाम पार्थ भक्त सुधीर होता म्हणून भगवद्गीता सहकारी सांगितलं त्यांनी भगवद्गीता घेतलं छान पण आरती म्हणून का जास्त म्हटलंय देव कार्य भगवद्गीता म्हणून का कृष्ण मधुसूदनानंद सरस्वती बरेचा हे सगळं भगवद्गीता मनाको सदन काय देवाय को दिसोईवाडी काय नाही काही भगवद्गीता संगीन काय आम्ही जीवित हार सदन काय चोर आमचं वाचक करणारी यांची काय प्रयोजन नाही वाचन काय प्रयोजन नाही भगवद्गीते मधुसूदनानंद दोन सुंदरंजाचे श्लोक बरलेले कोण कोण नाही आम कंजम बरलेले तरी आपल्या जीवितामध्ये आम्ही सिलेबस आहे रामायणचं वचन भागवत वचन आमच्या जीवितात इतके कॉन्सेप्ट तिथे हार संगत असतात पूर्वी वर्ष 35 ವರ್ಷನೇ आणि 70 ವರ್ಷ ಜಲ್ಲರಿ ಇತ್ಯಾದಗೆ ಎಷ್ಟು ಆಟಗಳನೆ ರಾಮಾಯಣ ಮಾസം ഇത്യാദകെ ഇത്യോക്കെ ചെയ്തോക്കെ ആട്ടകളെന്നെ ഒരിക്കലും
लागीं तेंचे शंकांनी पळय ना म्हणटा म्हाका दिसता रामायणा बरी साधारण सांगा बस हे रामा येना एन श्रीरामा सगळे जागे पाचे जल्म सगळे ग्रुपाके पाचे जल्म सांगता आमी साधारण तेंगे कितें सगळे ग्रुपाके CE JE एंट्रन्स एग्जामिनेशन उदाहरण म्हणजे तेंगे कितें सगळे ग्रुपाके 45 वर्ष मुद्दम बरयले राम कर्नाटक राम सगळे ग्रुपाके कशे रामायण वाचनातील बरी वाटते म्हाका एक प्रॉब्लम आसा साधारण चेडूं टीनेजर चावलेला सांगूचे बरी वाटते म्हाका एक प्रॉब्लम आसा भयंकर अट्रॅक्शन आसता म्हाका हेर सेक्टाक आनी ते रामायण वाचून रामान कशी सिच्युएशन हँडल केल्लें राम ते सिच्युएशन तांणी राम सांगत शोंका तुलसीदास वा चालना सांगा रामा के वाल्मीकि हांगा गेला वनयात्रा गेला वनयात्रा तर हांगा थंय जावन मिथिलापुरी मच्छे बटेरी डबला चिट्टू आसले सरळ मनशांनी कर राम सांगता मेगे मन ना पडपडत के आता म्हाका इतली मुखार मेगे दाव सायड सगळं हल्ल की रायट सायड ट्रबलिंग येता की म्हाका कळ्ळें की दाव दोळो दाव उजो दाव पाय सगळं हल्ल की इतली मुखार कळ्ळें की दुसऱ्या लायन कोणगे मेगे मन ना आगे आपसेट केला म्हणजे जाता की म्हाका गंगाय नी हांगा सीतेगे घेवन दवलामाच्या वाटेर तिगे सखी शेताय ते तिच्या कशी मोठा आसलें एक सिच्युएशन राम सांगता जाल्यार म्हाका हांव रघुवंश दिगो आमी मनाक वचची पयली वाटी दिता आमी मनाक वच केलें काय दिता हांव रघुवंश तेका म्हाका कळटा निदान जर एक बायल्या खातीर पल्ला बिल्यार म्हाका बंद ना आतां ती सामान वचची मनाक केलें पोर्शन तें आता एक विचार मागीर तेंची घेवन पोवची परिवाडी तेन्ना मागीर राम ते आता तेणें जे सांगता वाचचे गेले रामान सीते आद्यन आमी हेचे करचें तुळशीदास बिकम सो एलोक्वेंट तुळशीदास सांगता रामान आदी मदीं कुणीचे मन दोळे सगळं फ्रीज जालें की रामान दोळे फ्रीज जाले सीतेन दोळे फ्रीज जाले की आमकां शिशेक आसता आमके आमगे चेडू आमगे प्रायज चेडू पोस्ट सांगता तांकां मना गेलें काय हे राम लक्ष्मण सांगता आमचे तें वर्ड मात आमी स्पश्ट करता आमगे सगळे चेडू मोबायल सांगता ती परिवाडी कोणाक डिस्क्लोज करून ती परिवाडी तीच एट्रॅक्टेड जालें वयता दुसरी भायर जायना ती करून कांय कळना राम लक्ष्मण सांगची परिवाडी हांव रघुवंश मेगा मन डिस्ट्रॅक्ट करूं डिस्ट्रॅक्ट जाल्यार आमी बल्लावचे बिचारे चिल्या बटी आसूं ना तें आमगे चेडू हांव तुज्या समज आसतालें ते टिनेजर सांगपाचें जालें टिनेजर मात्र रामाने टिनेजर योगा वाचतालें काय 2-3 काय सांगून हांव बाकी शिकायला वता टिनेजर्सा खातीर राम सांगलें करता calm and quiet, very happy, charm, pleasant nature speaking आशिल्लो फक्त 10 वर्षांच्यानीकर 13 वर्षांच्यानीकर रामान सगळं कंप्लीट मारलेलो राम सगळ्याले की चाम मूर्तम बिहेव केला रामाने सगळ्याले उल्लोचे ते स्टाईल मारलेले की उल्लोचे एकच भयंकर रूल जाऊन चारा मिनटे कंप्लीट मार्जन चारा मिनटे सगळ्याले की पेर माच्या दोषण चारा मिनटे पप्पा भयंकर विचार झाला पप्पान सांगितलें तर बसिस्टा सांगत पप्पा ते कुठे प्रॉब्लेम आसा इतकी गोड काम बसिस्टान कांय निमशान साधारण आमचे परिवार न्ही आतां कशें कोण काडीना बसिस्टान रामाक 25 फ्लोर सांगून दिले न्ही आज संजय साहेब कोणाक सांगता न्ही ते उद्यो कशें आमी वचता जाल्यार आमगे टिनेजर सांगपाची जाल्यार परिवार सगळें तांचो कशें तांकां हँडल करता कशी तांकां मुखार वरता म्हळ्यार परिवार सगळें बरोवन दिले बूक योग वासिश्टम सांगताय ते आमगे आमगे बसले ताचे हांव लागून चिंतले आतां आमगे केरळान तुला एक्चुअली प्रॉब्लेम म्हळ्यार टिनेजर्सांक कंट्रोल करूंक जायना मोवपाक ते डोंगर जेता न्ही मोवपा आगे आद जाता
ചെറുതോട്ടത്തിൽ അമ്മ അനുസരിച്ചാൽ ചെറുതുണ്ട് പുസ്തകലേക്ക് പരിപാടി ജംചാറാം മിനിറ്റ് ചെറുതോട്ടാണെങ്കില ജംചാറാം മിനിറ്റ് അത് ആൻസർ ഒരു പക്ഷേ वाल्मीकि रामायण अंतु योग वासिष्ठान आज वाल्मीकि रामायण अंतु तुलसीदास रामायण अंतु चड्डू बटी चाइल्डलेस इश्यूज रामायण अंत इंटरेस्ट संगे तुलसीदास रामायण वाल्मीकि रामायण चान डिटेल दशरथाचा चड्डू ज्ञानातील एक्सिक्यूशन जन वर्टिकल जामुनी चेडून जाण्यापासून इश्यूज चान्सिंग पडतात मॉडर्न मेडिकल सायन्स सांगता येते प्रॉब्लेम करते ऑलमोस्ट गट करू जाता तांकां गट्टने ऑलमोस्ट करता सांगताय फक्त एक्सिक्यूशन कर दशरथाने ती गेले तांचे निंगिने वसिष्ठांचे निंगिने ती कोण काम निंगिने म्हाका एक प्रॉब्लेम आसा सगळ्यात म्हण जिवितान चेडू जाय नाही दशरथान सांगिने कांय बिमच्यान आमके पुत्र कामेश्टी या गम कोल्या पुरो मॉडर्न कॉन्टेक्स्ट आता ऑलमोस्ट 30-40% केरळांत चाइल्डलेस इश्यूज इतिहास चोदिंग कोणींगी नाही डॉक्टर मारांगा इतिहास नाही उत्तर तुमच्या तयार उत्तर दिल्या म्हटल्या MBBS की लावान दंडाचं घेऊन येतो रामायणाचे हँडल केले आम्ही कशी हँडल करून काम करतो सांगा सध्या IVF काम करायला आमचं अँसर रामायणाची दशरथान हँडल केले दशरथान हँडल केलं वसिष्ठान सांगेल म्हणतात पुत्र कामेश्टी डिटेल रामायणांत वाल्मीकि रामायणांत अंतुना तुलसीदास रामायणांत पुत्र कामेश्टी यागम मला इथे कशी कोण काम त्याला सेंच डिटेल बद्दल आगम ग्रंथांत घेता आरण्यकांत घेता पुत्र कामेश्टी यागम एक 2 दिवसा परिवारनी अर्धमुखरा परिवारनी मास कणक्कीन नियंत्रणचे परिवार यजमान का मेन ताजे उत्तरवायकम कान प्रभूंचाड अंतिम दशरथ तुझा यजमान दशरथाच्या गणबाई लोट यजमान आणि को कदलंकायरी यजमानान को कदलंकायरी ए टू इजेट किती खान सुका कशी जेवण सुका कशी सकाळची जीवितान सुका कशी रात्रीने देवचुला चिंतागीन सिच्युएशन कशा सुका म्हणून डिटेल एक अशी असली आपण सांगिन असत ते ग्रंथान ते म्हटलं काही मुखार गेली 4 जण चेडून गेली दशरथ आता मी ती करताय ये मेन प्रॉब्लेमच्या वट्टकार पुत्रकामेश्टी यागम यजमानान केल्याने निष्ठांग जीवितान गेली वट्टकारणांत जातात हे पुत्रकामेश्टी यागम कोण नसल्याने यजमानानं खानांचे बाय